बाळा, तुझ्याशी बोलायचं होतं म्हणून आम्ही तुझ्या समोर आलो. आता अजिबात घाई करू नकोस. हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचण्यामागे एक खूप मोठं गुपित दडलेलं आहे. गेल्या कित्येक दिवसापासून तुझ्या अस्वस्थतेमधून जातोय ना, ती प्रत्येक गोष्ट मला ठाऊक आहे. तुला वाटते की या जगाच्या गर्दीत तू पूर्णपणे एकटा पडला आहेस. कोणीही तुझा आवाज ऐकायला तयार नाही. पण लेकरा, जेव्हा तुझ्या माझ्यावरचा विश्वास डगमगायला लागला ना, नेमका त्याच क्षणी मी तुझ्या समोर आलो आहे. तू रात्रीच्या अंधारामध्ये डोळ्यात अश्रू आणून जे प्रश्न मला विचारतोयस, त्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर द्यायला मी आलो आहे. तुला काय वाटलं तू इतक्या कचून जाशील आणि मी तुला तसंच वाऱ्यावरती सोडून देईल? नाही बाळा, तू माझा अत्यंत लाडका अंश आहेस. मी माझ्या लेकराचा हात कधीच सोडत नाही. तुझ्या आयुष्यामध्ये सध्या ज्या काही कठीण परिस्थिती चालू आहेत ना, ते केवळ तुझ्या कर्माचे जुने हिशेब संपत असल्याचा संकेत आहेत. ज्या लोकांनी तुझ्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतला, ज्यांनी तुला भर रस्त्यामध्ये एकटं सोडलं, त्याच्यावर अजिबात राग धरू नकोस. त्यांना तुझ्या आयुष्यातून दूर करणे हा माझाच एक गुप्त बेत होता. कारण मला तुझ्या आयुष्याची नवी सुरुवात करायची आहे. तुझ्या नशिबाचे जे बंद दरवाजे आहेत ते उघडण्याची घटिका आता समीप आली आहे. तुझ्या मनात भविष्याबद्दल जी अनामिक भीती दडलेली आहे ना, ती आत्ता माझ्या चरणी अर्पण करून मोकळा हो. कारण आता तुझ्या संपूर्ण जीवनाचा एक अत्यंत सुंदर आणि सकारात्मक वळण मिळणार आहे. तुझ्या कष्टाचं, तुझ्या अथाग संयमाचं आणि तुझ्या निस्वार्थ भक्तीचं फळ तुला साक्षात अनुभवायला मिळणार आहे. माझ्यावर पूर्ण श्रद्धा ठेव. कारण जिथे मानवाचे सर्व प्रयत्न संपतात, तिथून माझी अलौकिक लीला सुरू होते. आता मनातील सर्व शंका आणि नकारात्मक विचार बाजूला सारून एका नव्या उत्साहानं उभा राहा. जर तुला मनातून जाणीव होत असेल की मी स्वतः तुझ्या सोबत आहे, तर आत्ता कमेंट बॉक्स मध्ये ओम चैतन्य नवनाथाय नमः लिहून तुझा माझ्यावरचा अथांग विश्वास व्यक्त कर. हा केवळ एक शब्द नाही, तर तुझा हात माझ्या हातात सुरक्षित असल्याचा हा सर्वात मोठा पुरावा आहे. आता डोळे मिटून अगदी शांत चित्तेने आणि तृप्त मनाने माझ्या या वचनावरती विश्वास ठेव आणि मोठ्याने म्हण, अलख निरंजन आदेश ओम चैतन्य श्री मच्छिंद्रनाथाय नमः, ओम चैतन्य श्री बड़े बाबाय नमः, ओम चैतन्य श्री कानिपनाथाय नमः, ओम चैतन्य श्री जालेंद्रनाथाय नमः.